tenniscricket.in, India's first tennis ball cricket website. प्रेक्षक वर्ग यावेळी करण्याचा प्रयत्न केला होता. हुक रिक्षा चालकाचा मुलगा याने 1009 धावा केल्या होत्या. यावेळेला प्ले डाऊन होतो फलंदाज बाद मॅच लागतो प्ले डाऊन. तुम्हाला खेळावं लागणार आहे मित्रांनो कारण पुढचा चेंडू यावेळेला मात्र लोकलमध्ये चेंडू होता. पंचरकडे दाद मागण्याचा प्रयत्न केला. उत्साह जास्त होता. कॉन्फिडन्स रिक्षा हे समोर आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुढचा चेंडू राईट आम ऑफ द विकेट. पुन्हा एकदा गोलंदाज धर्मेश यावेळेला ऑन द राईज ऑफ ड्राइव केला होता. एक धाव कंप्लीट केली जाईल. एकच धावर समाधान व्यक्त करावं लागतं. एका धावरीशी धाव संख्या धाव पोहोचतो. लक्ष हे समोर ठेवलं जातं. पुढचा चेंडू पुन्हा एकदा गोलंदाज यावेळेला शॉर्ट लाईन चेंडू मात्र पूल केला होता. सर्व चेंडू निघून जातो लॉंग लेगला. कुठली यावेळेला पडेल. पुन्हा एकदा गोलंदाज राईट मोड द विकेट धर्मेश यावेळेला अप्रतिम चेंडू एक्सलेंट डिलिव्हरी. एक धाव अंकित केली जाईल. एकच धाव समाधान व्यक्त करावं लागेल. एका धावानिशी फरक पडणार नाही या समोरच्या संघाला. दुसऱ्या धावसाठी प्रयत्न फलंदाज यावेळेला. द फिंगर इज गॉन अप अंपायर नाव विरल नाही. 28 या धावसंख्येवर चेंडूचा खेळ झाला. आतापर्यंत 2 चेंडूचा खेळ झाला. पुढचा चेंडू धर्मेश पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवर यावेळेला करण्याचा प्रयत्न. ब्लाइंड स्ट्रोक खेळण्याचा प्रयत्न केला. व्यासपीठावर आपण पाहतोय सन्मनिष अदाणी प्रभाकरजी पांडुरंग पाटील हे सर्व सर्व या टुर्नामेंटचे आणि त्यांचे सहकारी आपल्याला पाहायला मिळत आहेत. दिलीपजी भगत त्यानंतर कला आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये जर पाहायला गेलं तर नक्की चांगल्या प्रकारे या स्पर्धेचा गौगव होईल. या वेळेला करण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू निघून जातो. पहिला प्रयत्न चांगला होता. 1-2-3 अँड प्लस 3 तर अजून सुद्धा जेवण भोजन चालू आहे. त्याचा लाभ घ्यावा आपण.